हां बस बस पेन होतं हा पेन होते. साईड ना करा साईड पोस्चर हां करा बेंड बेंड ओके परत एकदा सरळ सरळ वाचल खाली बेंडिंग झाल्यानंतर पेन नाही ना आता व्हेरी गुड सरळ व्हा आता करा फ्लेक्शन करा हां वाका वाका बघा व्हेरी गुड सरळ गुड स्ट्रेट गुड बरं फ्लेक्शन ओके दॅट्स व्हेरी गुड आता हे करा माझ्याकडे हां सरळ उभे राहा माझ्याकडे बघा कर